तर मैत्रिणो, मी शर्यू माझ्या पुणेरी पंगतमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे ड्रायफ्रूट लाडू. तर बघूया रेसिपी. इथं मी 1 वाटी मखाणा घेतला आहे. मखाणा मंद आचेवर, ह्यामध्ये तूप घालायचं नाही, कोरडा भाजून घ्यायचा आहे. ते क्रंची झाले की त्यानंतर ह्यामध्ये 1 चमचा तूप घालायचं आहे. आता ह्यामध्ये मी बदाम घेतला आहे, इथे काजू घेतले 1 वाटी, प्रत्येकी 1 वाटी, 1 वाटी अक्रोड घेतलेला आहे. आता याला मंद आचेवर क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही तीळ घालू शकता किंवा तुम्ही बेदाणे घालू शकता, तुमच्या आवडीनुसार. यामध्ये ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत, जे माझ्याकडे अवेलेबल होतं ते मी घेतले. आता छान भाजून झाल्यानंतर ह्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. परत पॅनमध्ये थोडंसं तूप घालायचं आहे. इथं आपण आता 1 चमचा डिंक घालणार आहे. डिंक हा हाडाच्या मजबूतीसाठी खूप चांगला असतो आणि तो थंडीतच खाल्ला जातो, कारण तो उष्ण असतो. आता हे छान असं मंद आचेवर हे पण तळून घ्यायचं आहे किंवा भाजून घ्यायचं आहे. तर छान असा फुललेला आहे इथं आता डिंक बाजूला काढून घेऊया आणि ह्यामध्ये थोडंसं तूप घालून परत खजूर घेतला आहे. इथं मी खजूरच्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या आणि त्या मिक्सरमधून ऑन ऑफ करून घ्यायचं. जास्त एकदम बारीक करायचं नाही आहे खजूर आपल्याला. आता हे 4 ते 5 मिनटं छान तुपावरती भाजून घ्यायचं आहे. या लाडूमध्ये मी कोणत्याही गोड पदार्थाचा वापर केलेला नाही आहे, म्हणजे साखर किंवा गूळ यापैकी ते काहीही वापरणार नाही आहे. असेच हे लाडू छान लागतात. खजूरमध्ये ऑलरेडी नॅचरल शुगर असते, त्यामुळं गोडाची गरज नाही. आता हे छान भाजून घेतल्यानंतर आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते तुपावरती, ते बारीक जास्त करायचे नाहीत, जाडे भरडे असे करायचे आहेत आणि ते भाजलेल्या खजूरमध्ये घालायचे आहेत. आता ह्याला छान एकत्र मिक्स करूया. गॅस मी बंद केलेला आहे. गॅस बंद करून आता आपण याला खाली उतरून घ्यायचं आहे. तसेच ह्यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि हे सगळं एकत्र मिश्रण करायचं आहे. छान मळून घ्यायचं, म्हणजे खजूर त्या ड्रायफ्रूट्समध्ये एकजीव झाला पाहिजे आणि याचे छोटे छोटे लाडू करायचे आहेत. करायला अतिशय सोपी आहे रेसिपी आणि 5 ते 10 मिनटामध्ये रेसिपी होऊन जाते. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की लिहून कळवा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.